गोव्यात ठिकठिकाणी पावसाळ्यामध्ये लोक या याला कळे म्हटलं जातं, तर हे कळे घेऊन उभे असतात आणि हा एक एक कळा 5 रुपयापासून 20 रुपयापर्यंत विकला जातो. एक त्याचे पानाच्या याच्यामध्ये पुडे बांधले जातात गाठोड्यामध्ये, आणि हे अळम्याचे पुडे नावाने हे विकले जातात. आणि हे अळम्याचे पुडे 500 रुपयापासून 2000 रुपयापर्यंत सुद्धा लोक खरेदी करतात. त्यामुळे शेवटी हे 25, 50, 100 अशा पद्धतीने हे मोजून आपण विकलेले बघतो. तर हे रानातून ओरबाडले जातात आणि जे लोक ओरबाडून आणतात त्यांना त्याच्या जीवनचक्राची, त्यांच्या गुणधर्माची काहीही कल्पना नसते. त्यांना माहिती असतं परंपरेने वाळूच्या भागात आपण पावसाळ्यात गेलो तर त्याला तिथे आपल्याला हेच दिसतील, ते उपटून आणायचे आणि त्यांची पुढे बांधायचे आणि नंतर ते रस्त्याच्या बाजूला उभे राहून किंवा बाजारामध्ये येऊन बसून ते विकायचे आणि पैसे घेऊन घरी जायचं, असंही चाललेलं आहे. परंतु कुणीही त्यांच्या एकंदर संरक्षण संवर्धनाकडे लक्ष देत नाही. आज गोव्यामध्ये तरी परिस्थिती आहे. आपण हा कळा बघा, ज्याला आपण एक स्टेज म्हटलं जातं इंग्रजीमध्ये, याचं वजन आहे साधारण 15 ग्रॅम. तर आज या 15 ग्रॅम वजनाच्या टर्मिटोमायसिस हायमी, म्हणजे टर्मिटोमायसिस हायमी या जातीच्या गोव्यातील प्रामुख्याने विकल्या जाणाऱ्या बाजारात रानातून गोळा करून किंमत आहे आता या 15 ग्रॅम वजनाच्या एका कळ्याची किंमत आहे 15 ग्रॅम वजनाच्या 20 रुपये. तर असे 25-30 कळे लोक विकत घेतात. तर 450-500 रुपयांचं हे साहित्य घरामध्ये जातं. पण त्यावेळेला आपण विचार केला पाहिजे की किती पैसे आपण मोजतो याच्यासाठी. आणि शेवटी आपण निसर्गाला काय देतो? शेवटी आपण निसर्गाला काहीच देत नाही. कारण मग वाळवीला जे आवश्यक असतं ते म्हणजे यातलं हे फुललेल्या मशरूम्समधलं बियाणं असतं. ते बियाणं त्यांना शेतीसाठी आवश्यक असतं. कारण जसं शेतकऱ्यांना दरवर्षी बियाण्यांचा नवा पुरवठा करावा लागतो, त्याचप्रमाणे वाळवीलाही नित्य नूतन या बियाण्याचा पुरवठा या भागातून होतो. कारण हे सर्व झील्स आहेत, त्या झील्समध्ये लॅमेला आहेत. या लॅमेलातून लक्षावधी बियाणी, सूक्ष्म बियाणी तयार होतात आणि या सूक्ष्म बिया नंतर सगळीकडे पसरतात. मग त्या वाळवीकडून गोळा केली जातात. ते अव्याहत काम चालू असतं. कारण वाळवी सारखी फिरत असते, त्यांची कामगार वाळवी मोठ्या संख्येने फिरत असते आणि ती सूर्यप्रकाश टाळून वगैरे रात्री हे सर्व काम करत असते. आता पावसाळ्याचे 3 महिने सोडून वर्षाला 9 महिने वाळवी काय करत असते याचा लोक विचार करत नाहीत. आणि त्यामुळेच लोकांना कल्पना नसते की हे कळे यायला लागले वारुळावरती, की बाबा ते कळे कसे आले. ते काही जादू होऊन आलेले नसतात. त्यामागे एक फार मोठं आणि अत्यंत क्लिष्ट अशा तऱ्हेचं विज्ञान असतं. त्याची माहिती आपण पुढच्या भागामध्ये, व्हिडिओमध्ये घेणार आहोत.